बारामतीच्या मोरगाव इथं काही अज्ञात तरुणांनी एका हॉस्पिटलची मोडतोड केली. या घटनेत हॉस्पिटलचं मोठं नुकसान झालं असून समोर उभ्या असलेल्या चार चाकी गाडीच्याही काचा फोडण्यात आल्या. पूर्व वैमनस्यातून हा हल्ला करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. मोरगाव बारामती रोडवर असलेल्या सिद्धिविनायक हॉस्पिटल या ठिकाणी ही घटना घडली आहे. दुचाकी गाडीवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी हॉस्पिटल समोर उभ्या असलेल्या चार चाकी गाडीची काच फोडली, नंतर दवाखान्याच्या बाहेरील आणि आतील बाजूच्या साहित्याची मोडतोड केली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. हॉस्पिटलचं लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झाल्याचं डॉक्टर बाळासाहेब सोनवणे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय. पूर्व वैमनस्यातून हा हल्ला झाल्याचा संशय डॉक्टरांनी व्यक्त केला. मी ए पी एल लांडे, निम्न वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन. आज वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन हद्दीतील मोरगाव मदत केंद्र येथे मोरगाव ते बारामती जाणाऱ्या रोडवर सिद्धिविनायक हॉस्पिटल जे सोनन डॉक्टरांचं आहे तिथं साधारणतः 5 वाजण्याच्या सुमारास तोंडाला मास्क लावून शयन गाडीवरून आलेल्या दोघांनी त्यांच्या दवाखान्याच्या काचा तसेच गाडीच्या काचा कॅम्प्युटर याची तोडफोड केली आणि त्यांचा डी व्ही आर घेऊन गेले आहेत. सदरचा प्रकार नेमका कोणी केला याबाबत आम्ही अधिक तपास करीत आहोत. सोनवणे मोरगावला आहे, माझं हॉस्पिटल मोरगावला आहे. आज माझ्या हॉस्पिटलला 5 वाजण्याच्या सुमारास हॉस्पिटलची पूर्णपणे मोडतोड झाली. माझ्या सगळ्या इक्विपमेंट कॉम्प्युटराईज सगळ्या गोष्टीची मोडतोड केली गेली आणि ह्या सगळ्या गोष्टीची मोडतोड करण्याचा उद्देश असा असावा की मी NDMG पुणे जिल्हा अध्यक्ष असल्यामुळं आणि ज्या लोकांच्यावर अन्याय होतो त्या लोकांना मी मदत करण्यासाठी जातो आणि त्यांच्यावर लिगली कारवाई करण्यासाठी आणि त्यांच्यावर म्हणजे त्या आरोपीवर कारवाई करण्यासाठी सदैव सक्रिय असतो. या गोष्टीचा राग मनात धरून देऊळगाव गाडा येथील सरपंच आणि त्याचे गुंडगिरीची लोक आनंद विदाटे अजून विकास विदाटे. मी मिसेस डॉक्टर विनया सोनवणे. ज्यावेळेस हा अटॅक झाला आमच्या हॉस्पिटलवर त्यावेळेस डॉक्टर आमच्या कन्स्ट्रक्शनवर होते पाठीमागे. मी फक्त एकटीच होते घरात. त्यावेळेस ज्यावेळेस मला अंदाज आला की आपल्या दवाखान्याच्या काचा फोडल्याचा आवाज येतो आहे, मी आतून ते बघितला. अशा वेळेस मला एकदम स्ट्राईक झाला आणि मी पटकन प्रसंगावधान राखून दरवाजा आतून पटकन बंद केले आणि मी बाहेर कन्स्ट्रक्शनच्या साईडने गेली. त्यानंतर त्यांनी 15-20 मिनिटात सगळ्या आमच्या दवाखान्याची पूर्ण तोडफोड केली, फुटेज वगैरे सगळं घेऊन गेले ते आणि प्रचंड नुकसान केलं आहे. त्यांना आम्हाला दहशत दाखवण्यासाठी जर ते आले असेल तर आम्ही त्या गोष्टीला कधीच भिणार नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीने जावं, आम्ही आमच्या पद्धतीने कायद्याच्या मार्गाने.